चला लवकरच रक्षाबंधन येत आहे, काहीतरी स्पेशल मेनू झालाच पाहिजे. मस्त अशी झटपट पटकन होणारी दाटसर अशी नारळाची खीरची रेसिपी बनवूया. चला तर सुरुवात करूया. तर नारळाची खीर बनवण्यासाठी तिने एक नारळ पूर्णपणे फोडून त्यातील पूर्ण नारळ बाजूला काढून घेतले. आता या नारळातील पाठीमागचा भागसुद्धा तुम्ही काढू शकता, पण इथे मी पाठीमागचा भाग न काढता हे नारळ व्यवस्थितपणे याला बारीक बारीक काप करून घेणार आहे. याऐवजी तुम्ही याचा पाठीमागचा जो खडसर भाग असतो तो तुम्ही काढू शकता. आता तुम्ही बारीक बारीक याचे तुकडे करून घेतलेत, याऐवजी तुम्ही ते नारळ किसूनही घेऊ शकता. आता तुकडे मिक्सरला टाकून मस्तपैकी याला आपलं बारीक करून घ्यायचं, एकदम याला फाईन करून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये मी अर्धा लिटर दूध ठेवलेलं आहे. आता हे दूध आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. याला एक छान अशी उकळी काढून घेऊया. इथे तुम्ही कोणतंही दूध वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं किंवा फुल फॅट किंवा पाणी टाकलेलं दूध वापरलं तरी काही हरकत नाही. आता तिथे आपल्याला दुधामध्ये साखर टाकायची, तर साखर मी अगोदर टोपणामध्ये काढून घेत आहे. तर साईडला ट्रायपॉडजवळ पिल्लू बसलं होतं, त्यांनी पूर्ण ट्रायपॉड हलवला आणि त्याचबरोबर साखर दुधामध्ये टाकता वेळेस कॅमेरा त्यांनी ऑफ केला, बंद करून टाकला व्हिडिओ. त्यामुळे ते मी दुधामध्ये साखर टाकता वेळेस तो व्हिडिओ घेऊ शकले नाही. पण मी दुधामध्ये साखर टाकून साखर छान विरघळेपर्यंत मिक्स करून घेतली. आता जे आपण नारळ मिक्सरमधून काढून घेतलं होतं ना, ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. याऐवजी तुम्ही नारळ असं किसूनही टाकू शकता, पण डायरेक्ट मिक्सरमध्ये टाकून फिरवल्यामुळे ते नारळ एकदम असं बारीक होतं. सगळा नारळाचा चुरा यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला मिक्स करून ही साधारणतः 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर आपल्याला अशीच याला हलवत राहायचं. म्हणजे कमी गॅसवर ठेवल्यानंतर उतूही जाणार नाही आणि अधूनमधून हलवत राहायचं. जोपर्यंत याला असा दाटसरपणा येत नाही तोपर्यंत आपण याला कमी गॅसवर मी असंच ठेवून घेतलं आहे. तर तुम्ही पाहू शकता असं याला छान असा दाटसरपणा आला आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेत, तुम्ही तुमच्या आवडीचे टाकू शकता. आणि आता दुसऱ्या एका पातेल्यामध्ये मी खीर ट्रान्सफर केली, यावरतून आणखीन थोडासा पिस्ता बदाम आणि काजूचे ते मी तुकडे टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आणि ते मी थोड्याशा गुलाबाच्या पाकळी टाकत आहे जेणेकरून ते अट्रॅक्टिव्ह दिसेल आणि दिसल्यामुळे ते खाणारेसुद्धा एकदम असे आवडीने खातील. चला मस्तपैकी ते आपली रक्षाबंधन स्पेशल नारळाची खीर बनवून तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. तुम्ही पण या रक्षाबंधनला नक्कीच बनवा.